मंडळी, अशी कोबीची भाजी म्हणली ना माझ्या आहोंच्या जीवावर येते खायचं. आणि हीच भाजी मंचुरियन चायनीजमध्ये असली की अख्खा कोबीच खातील त्या चायनीजसोबत. कारण अशी भाजी बिलकुल नाही. रोज रोज वेगवेगळ्या भाज्या करायच्या, डोकं चालतच नाही. काय करायचं, ही करायची का ती करायची, ही आवडत्या का ती आता तर मी भाजी केल्या, बघू आता खात्यात का नाही. आता खायलाच लावणार आहे मी त्यांना. पहिला मी कोबी कापून घेतला बारीक, त्यानंतर तेलामध्ये मिरची, कांदा, कढीपत्ता फ्राय करून घेतला आणि हळद आणि कोबी टाकून छान आलटी पलटी करून त्याला परतून घेतला. आणि तुरीची डाळ पण मी जरा भिजत ठेवली होती, ती पण टाकून दिली आणि चवीनुसार मीठ टाकून छान परतून घेतलं. आम्हा बायकांचं कसं असतं, काय असेल ते खाऊन रिकामं व्हायचं, हे पाहिजे ते पाहिजे असं नाही. चला तर आता कोथिंबीर थोडी टाकून घेते आणि 5-10 मिनटं वाफेवर शिजवून घे. वाफेवर इतकी छान शिजते भाजी, वाव. चला तर मंडळी, आपली कोबीची भाजी तयार आहे. मोठं मोठं खाऊन छोटं छोटं सबस्क्राईब करा.